ज्येष्ठ नागरिक निवास माऊली वृद्धाश्रम पुण्यापासून 110 किलोमीटर तर मुंबईपासून फक्त 150 किलोमीटर बोरवाडी तालुका मानगाव जिल्हा रायगड येथे इसवी सन 1999 पासून कार्यरत। आजादी का अमृत महोत्सव अंतर्गत विणकर कामगारांना हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे हातमाग विकास आयुक्तालय इंडियन हँडलूम हँडलूम मार्क यांच्या सहकार्याने पुण्यात पहिल्यांदाच भव्य हातमाग प्रदर्शनाचे आयोजन केले आहे। महाराष्ट्रासह अन्य 14 राज्यातील 60 पेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक व विणकरांनी यात सहभाग घेतला आहे। हातमाग विकास आयुक्तालय इंडिया हँडलूम हँडलूम मार्क यांच्या सहकार्याने एकाच छताखाली हे प्रदर्शन होत आहे। 3 जुलैपर्यंत सकाळी 11 ते रात्री 8 या वेळात सिद्धी बँक्वेट डीपी रस्ता येथे हे प्रदर्शन सर्वांसाठी मोफत खुले आहे। महाराष्ट्रासह अन्य 14 राज्यातील 60 पेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक व विणकरांनी यात सहभाग घेतला आहे, अशी माहिती केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल सिल्क बोर्डाचे उपसंचालक श्रीनिवास राव सीईओ विनय कुमार व अनघा गायसास यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे। देशभरातील विणकरांची कलाकुसर प्रदर्शनाच्या माध्यमातून पुणेकरांसमोर मांडताना आम्हाला आनंद होत आहे। महिला वर्गाच्या सौंदर्यात आणि आकर्षणात भर घालणार हे प्रदर्शन आहे। कुशल कारागिरांच्या हाताने विणलेल्या कपड्यांवर सुंदर आणि मोहक नक्षीदार काम झाले आहे। रेशमी वस्त्रांची फारशी ओळख ग्राहकांना नसते, त्याचा गैरफायदा घेत काही उत्पादक आणि व्यापारी बाजारात बनावट कपड्यांची विक्री करतात। हे टाळून ग्राहकांना शुद्ध आणि हाताने विणकाम केलेल्या साड्या ड्रेस मटेरियल्स व अन्य कपडे या प्रदर्शनात उपलब्ध करून दिले जाणार आहेत, अशी माहिती श्रीनिवास राव यांनी दिली। ग्राहकांना सिल्क कपड्याबाबत जागृत करण्यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरेल। यामध्ये देशाच्या विविध भागात असलेली विशेषता हातमाग कॉटन सिल्क लिनन या कपड्यांच्या माध्यमातून पुणेकरांसमोर ठेवण्याचा प्रयत्न आहे। अतिशय सुंदर कलाकुसर नक्षी आणि गुणवत्तापूर्ण कपडे उपलब्ध आहेत। महिलांसाठी ही एक अनोखी पर्वणी आहे। आगामी काळातील सण उत्सव लग्न समारंभासाठीच्या साड्या असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत। स्वतः कापड विणून विणकामाचा अनुभव घेण्याची संधीही येथे उपलब्ध करून दिली आहे। पश्चिम बंगालच्या ब्युटिक साड्या प्रिंटेड चंदेरी पैठणी माहेश्वरी बनारसी गडवाल कलमकरी कांचीपुरम करवथी अशा विविध राज्यांची ओळख असलेल्या असंख्य साड्या येथे पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत। महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश बिहार कर्नाटक गुजरात झारखंड पश्चिम बंगाल राजस्थान मध्य प्रदेश अशा विविध भागातून साड्या ड्रेस मटेरियल्स व अन्य साहित्याचे स्टॉल्स लागले आहेत। अधिकाधिक पुणेकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा तसेच विणकरांना प्रोत्साहित करावे असे अनघा गायसास यांनी आवाहन केले आहे। सर ये इंडियन सिल्क गॅलरी है, ये ब्रँड न्यू एक्सपो इन इंडिया सर, इसमें इसीलिए एक हम लोग सिल्क मार्क में प्रमोशन करके ना सर एक इंडिया एक अच्छा सा प्लेटफॉर्म देने के लिए एक इंडियन सिल्क गॅलरी मैंने एक लेख आया था। नेचुरल फाइबर कॉन्सेप्ट है, सिल्क कॉटन एंड लिनन प्योर कॉन्सेप्ट है सर। इसमें बहुत इसमें ऑल इंडिया में ऑल वर्ल्ड वाइड में नेचुरल फाइबर का बहुत इंपॉर्टेंस है। जो सिल्क नेचुरल फाइबर होता है, नेचुरल फाइबर स्किन के लिए एवरीथिंग के लिए अच्छा है सर। इसमें इसलिए नेचुरल फाइबर बढ़ावा करना हमारा गवर्नमेंट ऑफ इंडिया से भी एक अच्छा मेरे को अच्छा लगता है। इसीलिए वो कॉन्सेप्ट में इधर में पुणे में लेकर आया था। या इधर में 14 राज्यों से है मैडम, 14 राज्य मतलब वीविंग क्लस्टर्स है। उसमें वीविंग क्लस्टर जैसा ये कौन सा बंगाल का ज़्यादा रहेंगे क्योंकि अलग अलग स्टॉल अलग अलग वेराइटी है उनका, क्योंकि वो लोग ना इतना लोग फैला है तो कांता वर्क डिफरेंट है, एम्ब्रॉयडरी जैसा ये फुलिया साड़ी डिफरेंट, ऑल डिफरेंट डिफरेंट है। तो वो लोग कहले तो बंगाल से वाराणसी से ज़्यादा लोग हैं, क्योंकि इधर में पुणे में इतना खासियत है, ब्यूटीफुल साड़ीज वो लोग लेकर आते, इधर बहुत इंपॉर्टेंस है। बहुत सारे आर्ट बनारसी लेकर आया था, लेकिन अपना ये प्रपून भागलपुर इनका डिफरेंट है, जैसा डिफरेंट डिफरेंट है। सो वेराइटीज आर ह्यूज मैडम, देर आर 60 स्टॉल्स ईयर है। तो हम लोग 24th को स्टार्ट किया और 3rd तक जुलाई तक है। तो इसमें पहली एक्सपो है बारिश के टाइम पे, तो हम लोग सोच रहा सबको पुणे कंज्यूम, इट इज़ अ सेल मैडम, सो इट इज़ अ सेल मैडम, क्योंकि एग्जीबिशन मतलब भी सेल नॉर्मली होता है। तो एनीवे 20% डिस्काउंट ऐसे तो गवर्नमेंट देता है, तो दैट इज़ ऑप्टेड है। जैसे इसीलिए पहले एक्सपो तो सेल तो उनको उनके ऊपर है, तो हमारा अच्छा प्लेटफॉर्म देने का मेरा कोशिश है। हम दिया था आपके माध्यम से अच्छा सा मैसेज दे देगा ना, तो ये 6 दिन बाकी रहेगा, तो अच्छे लोग आके इनको बढ़ावा देंगे क्या। सबसे आपसे निवेदन करता हूँ, तो आप मेरा मेसेज पहुँचा जाए। थैंक यू वेरी मच। इंडियन सिल्क गॅलरी हे जे एक्झिबिशन आहे हे आता डिसेंबरमध्ये श्रीनिवास राव म्हणून जे सेंट्रल सिल्क बोर्डचे आधीचे डेप्युटी डायरेक्टर होते त्यांनी हे एक्झिबिशनचा ब्रँड चालू केला रिटायरमेंटनंतर।
त्यांना सेंट्रल सिल्क बोर्डमध्ये असतानाच खूप इच्छा होती की प्युअर करता काहीतरी करावं आणि अगदी तळागाळातल्या विणकरांकरता काहीतरी काम करावं अशी त्यांची खूप इच्छा होती. तर त्यांनी रिटायरमेंटनंतर त्यांनी हा ब्रँड चालू केला आणि त्याचं पहिलं एक्झिबिशन त्यांनी हैदराबादमध्ये डिसेंबरमध्ये केलं आणि तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर 5-6 एक्झिबिशन्स पार्टिसिपेट करतो आहे. प्रत्येक एक्झिबिशनला उत्तम रिस्पॉन्स आहे कारण ग्राहक म्हणतात की आम्हाला इतके दिवस आम्ही इतकी एक्झिबिशन्स बघतो आहे खरेदी करतो आहे पण त्याच्यामध्ये आम्हाला धागे असे वाटत नाहीत की हे प्युअर आहे. 2,000 आणि 3,000 प्युअर सिल्कची साडी कशी मिळू शकते? इट इम्पॉसिबल. तर कारण सिल्क जवळजवळ 6,500-7,000 रुपये किलो सिल्क आहे आत्ता लॉकडाऊन नंतर, जे आधी 3,500-4,000 रुपये किलो होतं. तर आम्ही जेव्हा एका साडीकरता 1 किलो सिल्क धुतो रंगणी करण्याकरता तेव्हा त्यातलं 0.5 किलो वाहून जातं. तर 750 ग्रॅम सिल्क 7,000 रुपयाला जर माझ्या हातात पडत असेल किंवा 6,000 रुपयाला तर 2,000 साडी कशी बनेल? हा बेसिक हे आहे. तर माझी सर्व ग्राहकांना नम्र विनंती आहे की तुम्ही या एक्झिबिशनमध्ये या, प्रत्येक स्टॉलवर जा. इथे प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला त्या त्या ब्रँडची, त्या त्या राज्यातल्या सिल्कची किंवा विणकामाची इत्यंभूत माहिती दिली जाईल. सिल्क ओळखायचं कसं हे सांगितलं जाईल, सिल्क मार्कचं महत्त्व, हँडलूम मार्कचं महत्त्व हे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मग तुम्हाला, मला खात्री आहे, कुठलाही दुकानदार कधी फसवू शकणार नाही.